Guys, so let's start our next thing. So in last video we were learn how to make effective presentation basic part. Okay, so day first मध्ये आपण basic part काय आहे हा रिवाइज केला. सो आज आपण डे टू मध्ये आपल्याला काय बघायचं आहे. देन इमेजेस कशा ऍड करायच्या आहेत, पिक्चर क्लिप कसे ऍड करायचे आहेत, क्लिप आर्ट कसे ऍड करायचे आहेत आणि त्याला इफेक्ट कसे द्यायचे आहेत हे आज आपण आजच्या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, गुगल वरती जाऊन तुम्हाला ज्या क्लिप आर्ट हव्या आहेत त्या तुम्ही काय करू शकता, सर्च करू शकता. मध्ये आपण गुगल वरती जाऊया. तुम्हाला फॉर एक्झाम्पल पहिली स्लाइड आपण प्रेझेंटेशन कुठून स्टार्ट करतो, वेलकम पासून, राईट. सो वेलकम इमेज. मग इथे तुम्हाला वेगवेगळ्या वेलकम इमेजेस मिळतील. त्यामधून तुम्ही काय करू शकता, तुम्हाला जी इमेजेस छान वाटेल आणि तुमच्या प्रेझेंटेशनला जी सूट होईल अशी वेलकम इमेज तुम्ही काय करू शकता, इथे कॉपी करू शकता इथे. सो आपण आता ही काय करूया, ही इमेजेस कॉपी करूया. तो काय कराल, मग इथे जाऊन राईट क्लिक करा आणि कॉपी इमेज म्हणा. सो कॉपी इमेज म्हणा. त्याच्यानंतर तुम्हाला कुठे यायचं आहे, तुमच्या प्रेझेंटेशन मध्ये प्रेझेंटेशन स्लाइड सिलेक्ट करा. दॅट मीन्स न्यू स्लाइड. न्यू स्लाइड वरती या. देन राईट क्लिक करा आणि पेस्ट म्हणा. ओके, सो पेस्ट म्हणाल्यानंतर तुमची इमेजेस काय होईल, इथे पेस्ट होईल. मग ती तुम्हाला इमेज काय करायची आहे, तर ऍडजस्ट करायची आहे. लक्षात आलं. सो ज्या इमेजेस तुम्हाला छान वाटतील त्यातली कोणतीही इमेज एखादी तुम्ही काय करू शकता, इथे घेऊ शकता आणि इथेही ऍडजस्ट आपल्याला करता येईल. लक्षात आलं. सो त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट स्लाइड अगेन सिलेक्ट करायची आहे. अगेन आपण काय करूया, गुगल वरती जाऊया. देन आता तुम्हाला काय करायचं आहे, पीपीटी बॅकग्राऊंड वेगळं हवं आहे. सो सर्च करा पीपीटी इमेज बॅकग्राऊंड. ओके, सो मग तुम्हाला वेगवेगळे बॅकग्राऊंड सुद्धा इथे बघायला मिळतील. जे जसं आपण सांगतो की तुम्हाला तुम्ही कोणतं प्रेझेंटेशन देणार आहात याच्यावरून तुम्ही काय करू शकता, पीपीटी बॅकग्राऊंड हे सिलेक्ट करू शकता, राईट. सो बघा बरं इथे तुम्हाला कोणतं छान वाटतंय ते आपण बॅकग्राऊंड काय करूया, सिलेक्ट करूया. आणि अजूनही तुम्हाला त्यात फारशी आयडिया नसेल तर इथे तुम्हाला ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत, प्रोफेशनल, सिंपल, पॉवर पॉइंट, क्लिप आर्ट, लव, डिजिटल. ओके, सो इथे तुम्ही काय करा, तर सर्च करा. तुम्हाला हिस्ट्री दाखवायची आहे, पेन दाखवायचं आहे, मूवीज दाखवायचे आहेत, तर इथे तुम्हाला वेगवेगळे बॅकग्राऊंड हे बघायला मिळू शकतात. आपण इथे मूवीला क्लिक केलं तर मूवीशी रिलेटेड बॅकग्राऊंड तुम्हाला शो होणार आहे. लक्षात येत आहे. सो एक बॅकग्राऊंड आपण सिलेक्ट करूया. आता आपण लास्ट व्हिडिओ मध्ये काय बघितलं होतं, तर कॉमर्सचे फीचर्स, दॅट मीन्स इंडस्ट्रियल रिलेटेड, राईट. तो कॉमर्स रिलेटेड बॅकग्राऊंड काय आहे का बघूया. सर्च करा कॉमर्स पीपीटी रिलेटेड बॅकग्राऊंड. मग इथे तुम्हाला सिंपल बॅकग्राऊंड मिळतील. आपण काय करूया, हे बॅकग्राऊंड सिलेक्ट करूया. अगेन काय कराल, मग राईट क्लिक करा, कॉपी इमेज म्हणाल. देन तुमच्या पीपीटी वरती जाल. देन पेस्ट म्हणाल. ओके, अगेन तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या स्लाइड
साईज किती आहे त्या साईज नुसार ही इमेज ऍडजस्ट करायची आहे. ओके. ऍडजस्ट करून घ्या आता इमेज. सो तर ही आपण कॉमर्स थीमशी रिलेटेड आहे म्हणून ही बॅकग्राऊंड आपण सिलेक्ट केली. तर फॉर्मॅट सुद्धा इथे तुम्हाला दिलेले आहेत, तर त्या फॉर्मॅट नुसार तुम्ही ऍडजस्ट करू शकता. ओके. इथे क्लिक केल्यानंतर फर्स्ट सिंपल फ्रेम व्हाईट म्हणजे काय येणार आहे, बॉर्डर तुमची व्हाईट येईल. देन सेकंड सिलेक्ट केल्यानंतर थोडीशी थिक तुम्हाला हे मिळेल पिक्चर स्टाईल. देन याच्यामध्ये थोडेसे ऑप्शन वेगवेगळे आहेत ते तुम्ही चेक करू शकता आणि जो तुम्हाला छान वाटेल असं ऑप्शन इथे क्लिक केल्यानंतर ती बॅकग्राऊंड इथे सिलेक्ट होईल. ओके. देन सॉफ्ट एज रेक्टँग्युलर, देन व्हाईट ब्लॅक. ओके. जे काही आहे ते तुम्ही इथे तुम्हाला जे छान वाटतील ती बॅकग्राऊंड तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. आलं लक्षात? देन बऱ्याच वेळी आपण काय करतो तर बॅकग्राऊंड मध्ये सुद्धा तर हे बॅकग्राऊंड सिलेक्ट केलं किंवा आपण इथे त्याचा ब्राईटनेस, कॉन्ट्रास्ट इथे वेगवेगळे ऑप्शन सुद्धा बघायला मिळत आहेत बघा. ब्राईटनेस मध्ये जा. तुम्हाला ब्राईटनेस त्याचा कसा हवा आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. जास्त हवा आहे, फेंट हवा आहे, डार्क हवा आहे. देन इथे तुम्ही सिलेक्ट करणार आहात जो छान वाटेल, जो अट्रॅक्टिव्ह वाटेल. लक्षात येतं? सो आपण काय केला इथे बॅकग्राऊंड सिलेक्ट केलं. देन त्याच्यानंतर काय आहे, कॉन्ट्रास्ट. कॉन्ट्रास्ट मध्ये सुद्धा तुम्ही काय करू शकता तर इथे ऑप्शन वेगवेगळे आहेत. +40%, देन +30, +20, देन अगेन मायनस कडे येईल आणि जी छान वाटते सुटेबल आहे असे ऑप्शन आपण इथे सिलेक्ट करू शकतो. इथे नॉर्मल ठेवू. कलर, कलर जर तुम्हाला चेंज करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. ब्लॅक अँड व्हाईट आहे, ब्ल्यू आहे. ओके. सो ते वेगवेगळे ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. ते ऑप्शन तुम्ही काय करू शकता तर चूज करून त्या इमेजची कलर सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. ओके. लाईट हवी असेल तर लाईट, देन डार्क हवी असेल तर डार्क. आणखी काय आहे बरं, कंप्रेस पिक्चर आहे. इथे तुम्ही काय करू शकता, कंप्रेस पिक्चर सुद्धा इथे ऍड करू शकता. देन पिक्चर चेंज करायचं असेल तरी इथे ह्या ऑप्शन वरती जाऊन तुम्ही पिक्चर चेंज करू शकता. रिसेट पिक्चर जर तुम्ही काही इफेक्ट दिले असतील तरी सुद्धा काय होणार आहे तर ते रिसेट आपण इथे करू शकतो. देन अजून इथे काय ऑप्शन आहे तर क्रॉप आहे. जर तुम्हाला इमेज क्रॉप करायची असेल थोडी तरी सुद्धा तुम्ही काय करू शकता ती क्रॉप करू शकता. क्रॉप साठी तुम्ही काय करू शकता, थोडेसे ड्रॉ करा इमेज आणि क्रॉप करू शकता. लक्षात आलं? सो इट्स व्हेरी सिम्पल. इथे तुम्हाला वेगवेगळे अट्रॅक्टिव्ह इमेजेस वाटतील ते आपण काय करू शकतो इथे ऍड करू शकतो. अगेन आपण गुगल वरती जाऊ, काही क्लिप आर्ट आहेत का बघूया. जर तुम्हाला प्रॉपर इमेजेस वगैरे हवे असतील कॉमर्सशी रिलेटेड, जसं आता इथे आपण बघतो ई कॉमर्सशी रिलेटेड काही इमेजेस दिसत आहेत, ह्या सुद्धा आपण काय करणार आहोत इथे ऍड करणार आहोत जेणेकरून तुमचं प्रेझेंटेशन हे अट्रॅक्टिव्ह होऊ शकेल. फॉर एक्झाम्पल अगेन ह्या इमेज वरती गेलात, क्लिक केल्यानंतर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन बघायला मिळतील. इथे खाली आल्यानंतर वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला दिसतील किंवा इमेजेस बघायला मिळतील. जसं आपण सांगतो की जी इमेज छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे ती तुम्ही काय करत सिलेक्ट
करा. मी इमेजेस काय करते, सिलेक्ट करते. काय कराल मग, इमेजेस वरती जाऊन राईट क्लिक करा. त्याच्यानंतर कॉपी इमेज म्हणा. तुमच्या प्रेझेंटेशन मध्ये या, स्लाइड वरती आणि इथे येऊन इमेजेस पेस्ट. आता आपल्याला इमेजेस आली. इमेजेस काय करायचे, ऍडजस्ट करायचे. सो इमेजेस ऍडजस्ट करून घ्या. जसं आता आपण आपल्याला सांगितलं की हे वरचं जे नाव आहे, नेम ऑफ द प्रेझेंटेशन अँड कंपनी, हे नको आहे आपल्याला. तर काय करू शकतो आपण, इथे क्रॉपचं ऑप्शन आहे, तो सिलेक्ट करून की वरचा पार्ट फक्त आपण इथे क्रॉप करू शकतो. आणि अगेन क्लिक करा आणि ही इमेजेस तुम्ही ऍडजस्ट करू शकता. इट्स व्हेरी अट्रॅक्टिव्ह. काही ठिकाणी तुम्ही तिथून कॉपी केलेला आहे तिथला ऍड्रेस सुद्धा तुमच्या इमेजला देऊ शकता. इथे जे ऑप्शन आहेत त्या ऑप्शन नुसार तुम्हाला कशा फॉर्मॅट मध्ये हवी आहे इमेजेस ते सिलेक्ट करू शकता. जसं आपण बघितलं, ब्राईट हवी आहे, ब्राईटनेस त्यामध्ये वाढवायचा आहे का, कॉन्ट्रास्ट काही करायचं आहे का, ते जाऊन तुम्ही ऑप्शन काय करा तर सिलेक्ट करा. जसं एकदम लाईट ठेवायचे असेल तर तुम्ही लाईट ठेवू शकता. इथे पण ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. 3D फॉर्मॅट मध्ये हवी आहे का, ओके, 3D रोटेशन मध्ये हवी आहे का, आणि वेगवेगळे बॅकग्राऊंड कलर तुम्ही यूज करू शकता. लक्षात, इट्स व्हेरी सिंपल. इतकं तुम्हाला अट्रॅक्टिव्ह करता येईल तितकं तुम्ही पिक्चर काय करू शकता, हे अट्रॅक्ट करू शकता. देन आता ह्या आपण काय घेतली, ऍज अ पीपीटी बॅकग्राऊंड म्हणून घेतलेली आहे. तर याचवरती तुम्ही अजून एखादी तुम्हाला इमेजेस ऍड करायची असेल तरीही करू शकता. गुगल वरती जा. देन त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, बॅकग्राऊंड नकोय. देन हे क्लिपआर्ट ऍड करायचे आहे ना. सो क्लिपआर्ट, क्लिपआर्टला क्लिक करा. इथे वेगवेगळे क्लिपआर्ट दिसतात, त्यामध्ये तुम्ही क्लिपआर्ट काय करू शकता तर यूज करू शकता. फॉर एक्झाम्पल जसं आपण काय म्हणतो की कॉमर्स मध्ये कोऑर्डिनेशन खूप महत्वाचं आहे, राईट. कोऑर्डिनेशन असेल तर आपण जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवू शकतो. तर जे तुमचे पॉइंट इंडिकेट करणारे पिक्चर्स आहेत ते तुम्ही काय करू शकता, तिथे ऍड करू शकता. फॉर एक्झाम्पल आता मी हा पिक्चर सिलेक्ट केला. सेम प्रोसेस, जायचं इमेज वरती, राईट क्लिक करा, कॉपी इमेज, तुमच्या प्रेझेंटेशन वरती जा आणि त्याच प्रेझेंटेशन वरती तुम्हाला काय करणार आहात, तुम्ही ही इमेजेस ऍड करणार आहात. फक्त आपल्याला काय करायचं, इथे त्या इमेजेसची साईज फक्त ऍडजस्ट करायची आहे. म्हणजे तुम्हाला दोन्ही इमेजेस हवे आहेत, राईट. जसं आता आपल्याला ही इमेजेस कशी हवी आहे, एक छोट्या फॉर्म मध्ये हवी आहे. तर आपण ती जस्ट सिलेक्ट केली आणि ऍड केली. जसं इथे तर तुम्ही कोऑर्डिनेशन पॉइंट इथे ऍड करू शकता. अगेन इथे डबल क्लिक करा, इमेजेस ऍडजस्ट करायचे आहे. देन जस्ट लाईट दाखवायची आहे, थोडीशी सॉफ्ट दाखवायची आहे, तर इथे तुम्ही सॉफ्ट वरती क्लिक करू शकता. सो इट इज ऑल्सो व्हेरी अट्रॅक्टिव्ह पार्ट. आणि मग तुम्ही तुमचा पॉइंट जसा आहे त्यानुसार काय करू शकता, हे क्लिप आर्ट ऍड करू शकता. देन अगेन आता मला नेक्स्ट स्लाइड वरती जायचंय, तर मी काय करेन, न्यू स्लाइड. न्यू स्लाइडला मला काय करायचं आहे, सेमच बॅकग्राऊंड काय करायचं आहे तर मी कॉपी करणार आहे. सो आधीच्या बॅकग्राऊंड वरती या, इथे राईट क्लिक करा, कॉपी हिअर म्हणा आणि जी बॅकग्राऊंड आहे तिथे जा, न्यू स्लाइड वरती पेस्ट म्हणा. काय करायचंय,
कंट्रोल सी, शॉर्ट कीज वापरू शकता आणि कंट्रोल व्ही. इथे काय आहे तर तुम्हाला थीम मिळाली. काही थीम तुम्ही डायरेक्टली इंटरनेट वरून घेऊ शकता, गुगल वरून घेऊ शकता. अदरवाईज तुम्हाला ह्या पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन मध्ये सुद्धा काय आहेत तर काही इमेजेस दिलेले आहेत, काही इफेक्ट सुद्धा दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल आता तुमचा नेक्स्ट पॉइंट काय आहे, जसं आपण बघितलं फीचर्स ऑफ कस्टमर सॅटिस्फॅक्शन. ते इंटरनेट वरती या. इथे तुम्ही डायरेक्टली टाकू शकता कस्टमर सॅटिस्फॅक्शन रिलेटेड, कस्टमर सॅटिस्फॅक्शन रिलेटेड क्लिपआर्ट आणि सर्च करा. तुम्हाला जे सुटेबल इमेजेस वाटेल ते तुम्ही काय करू शकता तिथे, जसं आता इथे दिलेलं आहे कस्टमर सॅटिस्फॅक्शन 100%, एक सिम्बॉल आहे. ओके, तर तुम्ही तोही यूज करू शकता. अदरवाईज ज्या क्लिपआर्ट आहेत त्या यूज करू शकता. इथे तो खूप छान छान आणि अट्रॅक्टिव्ह आहे कस्टमर सॅटिस्फॅक्शन रिलेटेड. बघूया आपण काय ऍड करता येईल. जर तुम्ही एखाद्या कंपनी थ्रू प्रेझेंटेशन देत असाल तर त्या कंपनीचे सिम्बॉल वगैरे असतील ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, तुमच्या प्रेझेंटेशन मध्ये ऍड करू शकता. हॅपी कस्टमर, इथे सुद्धा कस्टमर सॅटिस्फॅक्शन मध्ये अजून तुम्हाला कुठे कॉन्सन्ट्रेट करायचं आहे तर इथे सॅटिस्फॅक्शन मीटर आहे, कस्टमर फोकस आहे, कस्टमर गॅरंटेड आहे, हॅपी कस्टमर आहे. ओके, सो इथे तुम्ही वेगवेगळे ऑप्शन सुद्धा अगेन चूज करू शकता. तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन सुद्धा इथे दिलेले आहेत. लक्षात येत आहे. आपण काय करूया, की इमेज काय करूया, सिलेक्ट करूया कस्टमर सॅटिस्फॅक्शन रिलेटेड. ते सर्च करा आणि अजून इमेज काही दिसत आहेत का बघा. अदरवाईज सेम प्रोसेस, राईट क्लिक करा, कॉपी इमेज, ते तुमच्या प्रेझेंटेशन वरती जा आणि पेस्ट होणार. आता ही आपण इमेजेस घेतले. सो काय करा, अगेन तुम्हाला शॉर्ट करायची आहे किंवा सेंटरला घ्यायची आहे. आता ही मूव सुद्धा करू शकतो आपण इझिली. त्याच्यावरती जा आणि ॲरोने काय करा तर ती मूव करा. सो त्याच्यावरती डबल क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला कोणत्या फॉर्मॅट मध्ये हवी आहे ती, ते वेगवेगळे ऑप्शन आहेत ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. अजून काय आहेत बघा इथे, तो असे बॅकग्राऊंड आपण काय करू शकतो तर सिलेक्ट करू शकतो. आणि मग इथे तुम्ही तुमचे जे पॉइंट आहेत ते ऍड करू शकता. कस्टमर सॅटिस्फॅक्शन, मॅक्सिमम प्रॉफिट, चेंज सोशल इश्यू, व्हॉट एव्हर इट मे बी, ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. आलं लक्षात. सो आजच्या लेक्चरला आपण इथेच थांबूया. काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये विचारला तरी चालेल.